हाय फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत फोडणीची मॅगी। लहान मुलांना खूप आवडणारी मॅगी आज आपण फोडणी देऊन बनवणार आहोत। त्यासाठी आपण इथे घेत आहोत 1 चम्मच तेल, 1.5 चमचा तेल। ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 छोटा चमचा जिरी मोहरी। तुम्ही ही फोडणीची मॅगी करून बघा, तुम्हाला खूप आवडेल। जिरी मोहरी तडतडली आहे। आता आपण ह्याच्यात ह्या 2 मिरच्या टाकणार आहोत चिरलेल्या। आता आपण ह्याच्यात टोमॅटो टाकत आहोत। 1 चिरलेला टोमॅटो आहे हा आपण छान परतून घेणार आहोत। ही फोडणीची मॅगी मोठी माणसं खाऊन बघा, खूप आवडेल तुम्हाला याची टेस्ट। आपल्याला टोमॅटो छान मऊ करून घ्यायचे आहेत। टोमॅटो थोडे छान परतले आहेत। आता आपण ह्याच्यात स्वीट कॉर्न टाकणार आहोत। हे कच्चे स्वीट कॉर्न आहेत। जर तुमच्याकडे स्वीट कॉर्न नसेल तर काही हरकत नाही, नका टाकू। त्याच्याऐवजी तुम्ही ओले वाटाणे टाकू शकता किंवा शिमला मिर्च, काही तुम्हाला जे आवडेल ती भाजी तुम्ही ह्याच्यात टाकू शकता। गाजर टाकू शकता। माझ्याकडे स्वीट कॉर्न होता म्हणून मी टाकलेला आहे, नसेल तर ही मॅगी फोडणी आणि हिरव्या मिरचीची खूप छान होते। इथे मी 4 मॅगी घेत आहे, बनवत आहे। तर इथे मी 4 मॅगींचा मसाला घेतलेला आहे। हा मसाला आपण ह्याच्यात टाकून घेऊया आणि परतूया। हे पहा, मसाला परतलेला आहे। 4 पॅकेटसाठी आपण इथे 4 ग्लास पाणी टाकणार आहोत। हा पूर्ण ग्लास भरलेला नाहीये, एवढा रिकामा आहे। एवढं पाणी एका मॅगीला 1 ग्लास याप्रमाणे टाकायचं आहे। अर्ध्या ग्लासाला थोडं जास्त एवढं पाणी टाकायचं आपल्याला। आता हे उकळलं मिश्रण हे मॅगीचं की मग ह्याच्यात आपण मॅगी सोडणार आहोत। ह्याला छान उकळी येऊ द्या आणि स्वीट कॉर्नला जास्त वेळ लागत नाही शिजायला, त्यामुळे काळजी करू नका। हे पहा, आता आपल्या मॅगीला छान उकळी आली आहे पाण्याला। आता आपण ह्याच्यात मॅगी टाकून घेऊया। मॅगी तोडू नका, म्हणजे नूडल्स छान लांब लांब राहतील। आता आपण ही मॅगी शिजवून घेणार आहोत। तुम्ही कुठल्याही ब्रँडची मॅगी घेऊ शकता, ज्या पण ब्रँडची मॅगी तुम्हाला आवडते त्या ब्रँडची घ्या आणि अशी फोडणी देऊन बनवा, खूप स्वादिष्ट लागते। हिरवी मिरची आणि टोमॅटोची चव फार छान येते मॅगीला, त्यामुळं जर तुमच्याकडे कॉर्न वाटाणे काही नसले तरी टोमॅटो आणि हिरवी मिरची नक्की टाका। आता ही छान उकळू द्या। ही पहा, आपली मॅगी छानपैकी तयार आहे। ह्याच्यात थोडासा ज्यूसही आहे, ज्यूसही ठेवूया। छान लागते ही मॅगी।
आता मी तुम्हाला ही मॅगी सर्व करून दाखवते. हे पहा, ही प्लेटमध्ये मी मॅगी काढलेली आहे. आता आपण ह्याला कोथिंबीर टाकून गार्निश करूया. ही पहा, ही छान छान कोथिंबीर. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय. आणि गरमागरम मॅगी एन्जॉय करा.